राज्यसभेच्या वेंचणुके खातीर भाजपाचो प्रदेशाध्यक्ष सदानंद तानावडे भाजपाचे उमेदवार आसतले अशी माहिती येरादारी मंत्री माविन गुदिन्होन दिल्या। शेनवारा जाल्ल्या भाजपाच्या कोर कमिटीच्या बसके उपरांत तांणी ही माहिती दिली। राज्यसभा डिस्कशन झालेच आणि you must be already knowing one name has gone and there was no differences whatsoever. Unanimously एक व्यक्तीचं नाव गेला। So president आहे त्यांच्याकडे ऐका। President आहे You ask them. Okay, what about the speculation of the cabinet reshuffle or कोणा एक दोन का? Nothing of that sort was discussed. In fact, most important discussion was a candidate for Rajya Sabha election and how to gear up the party for the Lok Sabha election for both the seats. Rajya Sabha will be easy for you because tomorrow always number game. Yeah, and when it is unanimous, one single candidate, it's even going to be more easier. आज आमची कोर कमिटीची बैठक झाली आणि या कोर कमिटी भितर आमचे श्रीपाद भाऊ जे आसा ते मुंबई आणि गुजरात त्यांचा कार्यक्रम पयलीं थारलेलो त्यामुळे ते थंयच गेले आणि आमचे नरेंद्र आउट ऑफ स्टेशन आसात आणि त्यामुळे एकूण हातून आमचे ऑर्गनायझेशनाचे जे कितें लास्ट एक म्हयन्याचे कार्यक्रम आसले त्या संदर्भातलें डिस्कशन जालें आणि त्याच्यानंतर मागीर आमचे मुख्यमंत्री त्यांच्यानी येणाऱ्या दिवसांनी त्यांचे जे वेगवेगळे कार्यक्रम आसात अप्रेंटिसशीप आसत विषय किंवा नॉर्थ गोवा साऊथ गोवा मंत्र्यांची विजीट तो विषय आसत ते मध्यंतरी हांगा वचून आयिल्ले महाराष्ट्रा आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीसजी आमचे उपमुख्यमंत्री आणि त्यांचे मुख्यमंत्री शिंदेजी यांचे बरोबर जाल्ली मिटींग त्या संदर्भातले तांच्यांनी एकूण ब्रीफ जे आसा ब्रिफींग हें आज कोर टिमी कडेन दवरलें आनी मागीर इतर विशय कोर टिमी भितर लोकसभा निवडणूक म्हणून आमी कशा पद्दतीन फुडें वचूं जाय वगैरे वगैरे सगळे विशय सुरू कशें जाता की त्या हातूंतल्यान हांव त्या विशयाचेर हांव तेन्ना भायर आशिल्लो तर एकूण कितलो कितें विशय तातूंत पूण कशें जाता की ते कारण कितें आसता जेन्ना कोण एखादो इंट्रस्टेड पार्टी आसा तो त्या हातूंत बसता अजून पळय फायनली आमी पार्टीच्या कार्यकर्ते जो निर्णय कितें आसता तो निर्णय एक्सेप्ट करपाक